हॅलो स्टुडंट्स, आज आपण 10th स्टँडर्ड जॉमेट्रीचा सेकंड लेसन पायथागोरस थिरममधील प्रॉब्लेम सेट 2 मधील क्वेश्चन नंबर 14 पाहणार आहोत. पहा क्वेश्चन नंबर 14. इन अन आयसोस्केलस ट्रायंगल लेंथ ऑफ द कॉन्ग्रुएंट साइड्स इज 13 सेंटीमीटर अँड इट्स बेस इज 10 सेंटीमीटर. फाइंड द डिस्टन्स बिटवीन द व्हर्टेक्स अपोजिट द बेस अँड द सेंट्रॉइड. काय दिलेलं आहे आपल्याला? आयसोस्केलस ट्रायंगल सांगितलेलं आहे. पहा आपण आयसोस्केलस ट्रायंगल काढून घेऊ. सपोज हा आयसोस्केलस ट्रायंगल आहे ए बी सी. आता आयसोस्केलस ट्रायंगल म्हणजेच काय? याच्या दोन साईड्स काय असणार आहेत? कॉन्ग्रुएंट असणार आहेत, इक्वल असणार आहेत. तर या कॉन्ग्रुएंट साईड्सची लेंथ आपल्याला दिलेली आहे 13 सेंटीमीटर. ए बी आणि ए सी या काय असतील? कॉन्ग्रुएंट साईड्स असतील. या किती आहेत? 13 सेंटीमीटर. अँड इट्स बेस इज 10 सेंटीमीटर. बेस आपल्याला दिलेला आहे. बेस किती आहे? बेस बी सी हा 10 सेंटीमीटर आहे. फाइंड द डिस्टन्स बिटवीन व्हर्टेक्स अपोजिट द बेस अँड सेंट्रॉइड. आता आपण प्रथम काय करू? सेंट्रॉइड म्हणजे काय हे पाहू. सेंट्रॉइड म्हणजे काय? पहा, ट्रायंगलला आता किती? 3 मेडियन्स असणार आहेत. त्या मेडियन्स ज्या पॉईंटमध्ये काय होतात? एकमेकांना इंटरसेक्ट होतात, तो पॉईंट म्हणजेच काय असणार आहे? सेंट्रॉइड. पहा, आपण काय करू? मेडियन्स काढून घेऊ. मेडियन म्हणजे काय? आता ट्रायंगलच्या व्हर्टेक्समधून त्याच्या अपोजिट साईडच्या मिड पॉईंटला जोडणारी लाईन म्हणजेच काय? मेडियन. पहा, आता हा ट्रायंगलचा जर आपण ए हा व्हर्टेक्स घेतला, याची अपोजिट साईड कोणती? बी सी. या बी सीचा मिड पॉईंट, समजा हा मिड पॉईंट आहे, यांना जोडणारी लाईन ही काय असणार आहे? मेडियन. इथे आपण डी नाव देऊ. आता जर आपण व्हर्टेक्स बी घेतला तर व्हर्टेक्स बीची अपोजिट साईड कोणती येईल? ए सी. ए सीचा मिड पॉईंट आणि व्हर्टेक्स बीला जोडणारी जी लाईन असेल ती काय असेल? मेडियन. इथे आपण ई नाव देऊ. आणि व्हर्टेक्स सीच्या अपोजिटची साईड कोणती येईल? ए बी, त्याचा मिड पॉईंट. व्हर्टेक्स सी आणि ए सी साईडचा मिड पॉईंट यांना जोडणारी लाईन काय असेल? मेडियन. आता इथे आपण नाव देऊ एफ. आता या तिन्ही मेडियन्स ज्या पॉईंटमध्ये काय होतात? इंटरसेक्ट होतात, तो पॉईंट काय असणार आहे? सेंट्रॉइड असणार आहे. आणि सेंट्रॉइड हा जी या कॅपिटल लेटरने डिनोट केला जातो. आता आपल्याला काय फाइंड करायचं आहे? द डिस्टन्स बिटवीन व्हर्टेक्स अपोजिट द बेस. बेसच्या अपोजिटचा व्हर्टेक्स. आता बेस कोणता आहे? बी सी. बी सीच्या अपोजिटचा व्हर्टेक्स ए आणि सेंट्रॉइड जी यांच्यामधील डिस्टन्स आपल्याला फाइंड करायचं आहे. म्हणजेच आपल्याला ए जी फाइंड करायचं आहे. सॉल्व करू. आपण एक्झाम्पल गिवन लिहून घेऊ. तर गिवन आपल्याला काय काय दिलेलं आहे? हा काय? आयसोस्केलस ट्रायंगल आहे. ट्रायंगल ए बी सी इज ॲन आयसोस्केलस ट्रायंगल. कॉन्ग्रुएंट साइड्स आपल्याला दिलेले आहेत. ए बी इज इक्वल टू ए सी इज इक्वल टू 13 सेंटीमीटर. कॉन्ग्रुएंट साईडची लेंथ दिलेली आहे. बेस दिलेला आहे. बेस किती? बी सी इज इक्वल टू 10 सेंटीमीटर. आणि आपल्याला फाइंड काय करायचं आहे? ए जी फाइंड करायचं आहे. पहा, आपण आता सोल्युशन लिहू. आता सेंट्रॉइड जी हा कशावर आहे? सेग एडीवरती आहे. सेंट्रॉइड जी लाईज ऑन सेग एडी. सेग एडीवरती सेंट्रॉइड जी आहे. म्हणजेच ही काय असणार आहे? मेडियन असणार आहे. देअरफॉर सेग एडी इज द मेडियन ऑफ ट्रायंगल ए बी सी. सेग ए डी मेडियन आहे, म्हणजेच डी हा काय असणार आहे? बी सीचा मिड पॉईंट असणार आहे. देअरफॉर डी इज द मिड पॉईंट ऑफ साईड बी सी. बी सीचा काय असणार आहे? मिड पॉईंट असणार आहे. म्हणजेच आपल्याला बी डी किती असणार आहे? बी सीच्या हाफ असणार आहे. बी सी आपल्याला लेंथ दिलेली आहे 10 सेंटीमीटर आहे. आणि आपण त्याच्यावरून काय करू शकतो? बी डी काढू शकतो. पहा, बी डी आणि डी सी काय असणार आहे? इक्वल असणार आहे. डी मिड पॉईंट आहे म्हटल्यावर
BD is equal to DC is equal to half BC. BD is equal to DC is equal to half into BC किती आहे 10. BC 10 सेंटीमीटर दिलेले आहे आपल्याला. 2 1 जार 2 2 5 जार 10 म्हणजेच BD is equal to DC is equal to 5 सेंटीमीटर. आता आपण या ट्रायंगलमध्ये अपोलोनियस थिअरम यूज करून काय करू शकतो, ADची लेंथ काढू शकतो. काय पहा अपोलोनियस थिअरमनुसार AB स्क्वेअर प्लस AC स्क्वेअर इज इक्वल टू 2 टाइम्स मेडियन स्क्वेअर म्हणजेच 2 टाइम्स AD स्क्वेअर प्लस 2 टाइम्स BD स्क्वेअर. पाहिली आपण इन ट्रायंगल ABC, इन ट्रायंगल ABC seg AD is the median, therefore by Apollonius theorem while AB square plus AC square is equal to 2 times median square म्हणजे 2 times AD square plus 2 times BD square. AB आपल्याला दिलेला आहे. AB किती आहे पहा, AB 13 आहे म्हणजेच इथे काय 13 चा स्क्वेअर. AB आणि AC दोन्ही साइड्स काय आहेत इक्वल आहेत म्हणजेच AB आणि AC इक्वल आहेत म्हणजेच AC पण किती आहे 13. 13 चा स्क्वेअर इज इक्वल टू 2 टाइम्स AD स्क्वेअर प्लस 2 इंटू BD चा स्क्वेअर. BD किती मिळाला आपल्याला 5 सेंटीमीटर म्हणजेच इथे 5 चा स्क्वेअर. 13 चा स्क्वेअर 169 प्लस 13 चा स्क्वेअर 169 इज इक्वल टू 2 टाइम्स AD स्क्वेअर प्लस 2 इंटू 5 चा स्क्वेअर काय येईल 5 5 जार 25. आता 169 प्लस 169 किती येईल पहा, 9 प्लस 9 18 8 येईल. कॅरी ओवर 1 6 and 6 12 12 प्लस 1 13 3 कॅरी ओवर 1 येईल 1 2 3 म्हणजेच 338 येईल इज इक्वल टू 2 AD स्क्वेअर प्लस 25 2 जार 50. हे 50 आपण या साईडला घेऊ, इथे प्लस आहे या बाजूला आल्यानंतर मायनस होईल म्हणजेच काय पहा 338 मायनस 50 इज इक्वल टू 2 टाइम्स AD स्क्वेअर. आता 338 मायनस 50 किती येईल पहा, 8 मधून 0 गेले 8, 13 मधून 5 गेले 8 कॅरी ओवर 1 288 येईल 2 AD स्क्वेअर. हे 2 आपण काय करू या साईडला घेऊ, इथे मल्टिप्लिकेशन आहे या बाजूला आल्यानंतर डिवाइड होईल 288 डिवाइड 2 इज इक्वल टू AD स्क्वेअर. भागालो आपण 2 1 जार 2 2 1 जार 2 2 4 जार 8 2 4 जार 8. therefore AD स्क्वेअर इज इक्वल टू 144. काय मिळालं आपल्याला AD स्क्वेअर इज इक्वल टू 144. काय करू आपण स्क्वेअर रूट घेऊ दोन्ही बाजूचे. टेकिंग स्क्वेअर रूट ऑफ both the sides. काय मिळेल पहा AD स्क्वेअरचं स्क्वेअर रूट काय येईल AD 144चं स्क्वेअर रूट येईल 12 सेंटीमीटर. आता आपल्याला काय मिळालं AD मिळालं. आपल्याला फाइंड काय करायचं आहे AG आणि सेंट्रॉइड G हा काय करतो मेडियनला 2:1 रेशोमध्ये डिवाइड करतो म्हणजेच AG किती येईल 2 येईल आणि GD 1 2:1 पार्टमध्ये डिवाइड करतो. आता AG 2 आणि GD 1 म्हणजेच टोटल किती होईल 3. 3 पैकी 2 पार्ट काय असेल AG असेल. 3 पैकी 2 पार्ट AG आणि 3 पैकी 1 पार्ट काय असेल GD असेल. पहा आपण लिहूया सेंट्रॉइड डिवाइड्स द मेडियन in the ratio 2:1 या रेशोमध्ये डिवाइड करतो. म्हणजेच आपण काय लिहू शकतो बघा AG इज इक्वल टू 2/3
इंटू मेडियन. 2/3 इंटू मेडियन AD किती मिळालं आपल्याला 12 येईल. 3 1 जार 3, 3 4 जार 12, 4 2 जार 8, म्हणजेच AG किती मिळेल आपल्याला 8 सेंटीमीटर. आणि आपल्याला काय हेच फाइंड करायचं होतं. पहा पुन्हा एकदा आपण एक्झाम्पल कसं सॉल्व केलं. थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.